आम्ही इला आमच्या मामाच्या गावी वर्ध्यात आम्ही राहतो कडवलीत वर्ध्यात इलं शेती करतो ती बघूसाठी इलं खूप मस्ती मजा असतली आज आणि मेहनत पण असतली तर सर्व लावतात त्या तुम्ही आमच्या व्हिडिओच्या तर्फे बघू शकतात आणि तिथे मस्ती असतं आणि ती मजा आणि मस्ती काय असते ती बघा आमच्या व्हिडिओच्या तर्फे. सबस्क्राईब टू द लाईफ मेमरी चॅनल. आमच्या लाईफ मेमरी चॅनलला सबस्क्राईब करा. आयुष्याच्या आठवण नेहमी लक्षात राहणार आणि बेल आयकन आणि लाईक बटनला दाबा.